विठ्ठल जिवे भावे या कोकणसाद लाईव्हच्या विशेष भागात आज आपण आलो आहोत प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मालवण तालुक्यातील खैदा येथील गावात. आषाढी एकादशीनिमित्त अनेक भाविक हे पंढरपूरला जाऊन आपला दर्शन घेतात. काहीजण चालत जातात, काहीजण एसटीने जातात. मात्र ज्या भाविकांना पंढरपूर येथे जाता येणे शक्य नाही अशा भाविकांसाठी एक मंदिर म्हणून प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जाणारं मालवण खैदा येथील श्री विठ्ठल रखुमाई मंदिर या ठिकाणी आपण आता आलेलो आहोत. या मंदिरातील काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडून या मंदिराबाबत एकूणच पार्श्वभूमी आणि एकूणच त्याची आख्यायिका काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी गौरव राजेंद्र खांबळे, कैदावाडील येथील ग्रामस्थ. प्रथमतः मी कोकणसाद लाईव्ह या टी व्ही चॅनलचे आभार मानतो की यांनी आमच्या मंदिरासाठी वेळ काढून आमच्या मंदिराची माहिती सर्वत्र पसरण्यासाठी मदत केली. आमच्या माहितीनुसार धोंडू आचरेकर यांनी आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ विठ्ठल आचरेकर यांच्या नावाने हे मंदिर स्थापन केलं. सन 1812 या साली हे मंदिर स्थापना केली आहे. तसा त्याचा पुरावा मंदिराच्या मागच्या बाजूस पाटीवर नमूद केलेला आहे. तर आषाढी एकादशी दिवशी कार्यक्रमांचं वेळापत्रक असं असतं. प्रथमतः सकाळी 4:30 ते 5 वाजता ब्राह्मणांद्वारे मंदिराचा व विठ्ठल रखुमाईचा अभिषेक केला जातो. त्यानंतर सर्व ग्रामस्थांच्या मिळून आणि दिंडीकार मिळून सगळे मंदिराची दिंडी प्रदक्षिणा केली जाते. त्यानंतर 12-1 वाजता भजन सगळं दीड प्रहाराचा हरिनाम सप्ताह चालू जातो. तसेच कंटिन्यू सगळी पंचक्रोशीतील भजन मंडळी इथे येऊन मंदिराला भेट देऊन आपली भजने इथे सादर करतात. त्याचप्रमाणे विशेष म्हणजे संध्याकाळी 5 वाजता मुंबई येथील भांडूप येथील साई भजन मंडळ यांचा एक चांगल्या प्रकारचा भजनाचा कार्यक्रम इथे होतो. त्यामध्ये विठ्ठल रखुमाई, त्याचप्रमाणे स्वामी समर्थ, साईबाबा असे अनेक स्वरूपात वेशभूषा करून देखावे केले जातात. त्यानंतर मग रात्री पूर्णतः हरिनाम सप्ताह चालू असतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता हा पूर्ण सप्ताह समाप्त होतो आणि त्यानंतर दुपारी 1 ते 1:30 वाजेपर्यंत पासून जेवणाचा महाप्रसाद चालू. आमच्या माहितीनुसार या ठिकाणी 1812 साली हे मंदिर स्थापन केले. याचा पुरावा या ठिकाणी मागील बाजूच्या पाटीवरती कोरलेला आहे. यानुसार या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे या ठिकाणी दर आषाढी एकादशीला या ठिकाणी जे कैदावाडी ग्रामस्थ त्याप्रमाणे या ठिकाणचे आजूबाजूच्या परिसरातील भाविक या ठिकाणी जमून या ठिकाणी या विठ्ठलाचा अखंड हरिनाम या ठिकाणी साजरा करतात. जेणेकरून हे पंढरपुराचे असं मानलं जातं या ठिकाणी. कारण पंढरपूरला जाण्यासाठी काही भाविकांना किंवा ग्रामस्थांना त्या ठिकाणी जायचं शक्य नसतं. तरी त्यामुळे या ठिकाणी हे प्रत्येक पंढरपूर म्हणून या ठिकाणी प्रत्येक भाविक येऊन या विठ्ठल रखुमाई चरणी नतमस्तक होतो आणि आपल्या ज्या काही मनोकामना इच्छा ज्या असतील त्या या ठिकाणी त्या पांडुरंगाच्या चरणी ते मांडून आपली प्रत्येक इच्छा असेल ती या ठिकाणी पूर्ण केली जाते. अशी आपली आजपर्यंतची आख्यायिका आहे या ठिकाणची. तुम्हाला काय अनुभव वगैरे याचा? अनुभव म्हणजे हे 1812 साली या ठिकाणी हे मंदिर स्थापन झालं. त्यानंतर प्रथम हे कौलारू असं हे मंदिर होतं या ठिकाणी. परंतु आजच्या नवीन युगाप्रमाणे जर प्रत्येक टेक्नॉलॉजी आता बदललेली आहे. प्रत्येक ठिकाणी मंदिरं वगैरेचे हे नवीन नूतनीकरण केलं जातं. या ठिकाणी आमचं सुद्धा मंदिर आमची सुद्धा अशी इच्छा होती की आम्ही पण नूतनीकरण करावं आणि 2014 आमची प्रत्येक ग्रामस्थांची इच्छा झाली की आपण हे मंदिर जे कौलारू मंदिर होतं ते आपण हे नवीन बांधावं आणि त्याचा जीर्णोद्धार वगैरे करावा. परंतु त्यावेळी आमच्याजवळ ग्रामस्थांजवळ प्रत्येक गावकरी म्हणजे काही शेतकरी कुटुंब प्रत्येकाचे लोक तसे कोण नाही आणि आमच्या मनात अशी इच्छा झाली ग्रामस्थांच्या की आम्ही हे मंदिर बांधावं. परंतु त्यावेळी आमच्या हातीत एक रुपया पण नव्हता त्याही ठिकाणी आणि आमची इच्छा झाली की आपण मंदिर बांधावं.
आणि अशी ग्रामस्थांची आणि असं म्हणता म्हणता काही ग्रामस्थांनी प्रत्येकानं सांगितलं बा मंदिर इच्छा प्रकट केली मंदिर बांधायचं आहे मंदिर बांधायचं आहे. आणि असं करता करता की त्या मंदिरासाठी एवढे पैसे गोळा झाले की नाही की एक लोकवर्गणीतून हे मंदिर 2 वर्षात हे मंदिर जवळ 20-25 लाखाचं मंदिर 2 वर्षात आम्ही पूर्ण केलं. हे एक मोठा जिवंत उदाहरण द्यायचं म्हणजे एक पैसा नसताना हे आमची इच्छा प्रकट केली. ग्रामस्थांनी काही मंदिराला सांगितलं नाही काही मंडळींना आणि प्रत्येकाने सरळ हस्ते मदत करून ह्या मंदिरा उभारण्यासाठी मोठा सहभाग दाखवला. मंदिराची आता आख्यायिका तुम्ही बघायला गेलं 150 वर्षाच्या दरम्यानचा आमचा जवळ हा सालाबादप्रमाणे आहे. 150 वर्षाची परंपरा आहे आणि वेळोवेळी जे भाविक म्हणजे स्थानिक असू दे किंवा मुंबईकर असू दे प्रत्येक कार्यक्रमाच्या वेळेला ते हजर असतात. आणि हजर असण्याचं कारण प्रामुख्याने म्हणजे त्यांना कुठेतरी साक्षात्कार होतो आणि वेळोवेळी ते लोक तिथे येऊन जरी मुंबईला असले तरी आम्हाला सांगतात की बाबा हे या ठिकाणी मला अशी अडचण आहे. आम्ही ते त्याबद्दल आमच्या देवाकडे विठ्ठल रुक्माईकडे गाराणं घालतो आणि त्या गाराणं त्यांना प्रतिसाद मिळतो आणि म्हणून ते एवढे लोक आज जवळजवळ 2-3 हजाराच्या दरम्यान लोक इकडे हजर असतात आणि महाप्रसादाचा कार्यक्रम असतो त्याचा लाभ घेतात. तर अशा आख्यायिका आहेत. अशा अचानक म्हणजे प्रचंड आख्यायिका आहेत की लोकांना ही विठ्ठल रुक्माई पावते. हा एक आमच्याकडचा एक आमचा स्वतःचा असा अनुभव आहे.